त्यांना आम्हाला घेऊन चला ना, आता आम्हाला काय जाऊन देत नाही. पाईप घ्या समोर, अजून घे, अजून वर घेऊ. नाही बस बस, खेचू नको. किती बापरे बोरं धरलेत. दमलो बाबा चालून चालून. काकी बघ कशी दमलेली आहे. बरे कधीपासनं ते मागे लागलेले आहेत. चेहऱ्यावरती हसू बघा. पळतात. कुठलं ते मी घेते ना आता नंतरला आंघोळीला. बघू दे काय झालं. म्हटलं फल काढायचं तरतरीत झालेलं आहे, मेघण्यासाठी झाली. हे बघूया. फुल आलं बघ तिला, पळत एक दिसतं काय होतं. सगळी ताकद त्या फळामध्ये जाते काय. आज आमच्याकडे सुट्टीचा वार आहे, रविवार आहे आज. वातावरणात थोडा बदल आहे. कसला बदल. थंडी किती आहे सकाळी. मग बापरे किती गारठ आहे. हे भोपळे काल काढले ना, तर जरा वेलीचं निरीक्षण. कुठला इथे होते ना. हां चांगले झाले ना. वेल ना एकदम सुकासारखी झाली होती. पडली होती काल, अशी झाली होती. अशी झाली मला वाटतं मरेल. फुल पण आलं लगेच तिकडे. फुल म्हणजे ही वेल आहे ती. ह्या वेली दोन आहेत ना, दोघांना दोन फळ आलेलं. दुधीला फुल बघ काय मस्त फुललंय सफेद सफेद. त्या हिला पडवलला करायला पाहिजे खत पाणी. आज करूया. तुझा हात बरा आहे का पण दुखायचा. हे काम करायला काही टेन्शन नाही. कुणाच्या बाबांचा ना हात दुखतोय. ते रानातलं लाकडं तोडून तोडून ना त्यांचा पुरा हात दुखतोय. त्यांना म्हटलं शेक घ्या आता गरम पाण्याने. झालं आता अजून किती दिवस तोडायचंय. आज फक्त थोडे काट्या काढल्या बस झालं. त्यांना आम्हाला घेऊन चला ना, आता आम्हाला काय जाऊन देत नाही. कुणाला पण नाही आणि मला पण नाही. तर रानात भीती असते ना त्याच्यामुळे. मग ते एकटेच धडपड करत बसतात. ती राहू दे नंतरला, आता काही गरज नाही एवढी. चला पाणी भरायचं आहे आज. झाडांना पाणी घालायचं आहे आज. सकाळी सकाळी आमच्याकडे भरपूर कामं आहेत. सगळ्यात आधी आंघोळ्या चाललेल्या आहेत. कुणाला गेल्या आंघोळीला. आणि ती समोरची टाकी बघा आहे ना, ती सफेदवाली त्या गाडीच्या इथे बघा समोर, ती धुवायची होती. कारण मला किती महिना होऊन गेला असेल ना. तर मी आता वरती बघितलं पाणी वगैरे किती आहे ते, पण टाकी पण काय एवढी काही घाण नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं राहू देत. गारठा खूप आहे आज. आज मी स्वेटर पण नाही घातलं आहे, पण जाम थंडी आहे. नाही तो बोलतो ना गुलाबी थंडी गुलाबी थंडी. ही गुलाबी थंडी नाही, ही खतरनाक थंडी आहे. गुलाबी थंडी वेगळी असते. अरे आंघोळ झाली गरम गरम पाण्याने करून. गरम पाण्याने आंघोळ करून पण आंघोळ छातमध्ये यायला पाणी गरम नाही लागायचं, माहिती आहे काय. आमच्याकडे पहिले आंघोळ हवी. तुम्ही बघता ना सकाळी झाली ना का पहिला आंघोळ कुणाची झाली का, नंतरला मग ते कामाला हात लावतात. माझं नसं, माझं जरा उशिरा होते आंघोळीचं. मी आधी माझं काम करून घेते आणि मग आंघोळीचं ते असतं. त्या ह्याला पाणी टाकलं का, त्या ह्याच्यामध्ये लावलेलं ना कपामध्ये, ते टाक जरासं. ती ह्याची भावेची पतंग पण खाली पडलं इथे, उचलून ठेव जरा. चला सकाळी सकाळी जरा धावपळ आहे, पण आमचं रविवार आहे ना म्हणून आम्ही जरा निवांत आहे. पाण्याची जरा गडबड असली ना का जरा धावपळ होते, कारण त्याच टायमाला सगळं करावं लागतं ना, झाडांना पाणी वगैरे सगळं. काय काय चावी घेतली तू, बरं गाडी बघून आले फक्त. चावी घे आईला दाखवून द्यायला. आईला पण द्यायला
प्रिया वरच्या घराची चावी दे. दगड घे वाहून. कोणती दगड दगड सगळ्या इकडे इकडे उडवले. इकडे पाईप पण कोणीतरी हलवलं. दगड दगडी बरोबर हा असा वरतीच ठेव. हा याच्यावर प्रेशर हे होतं ना. नाही नाही लागेल. हा पाईप घे असा वर अजून घे. अजून वर घेऊ. नाही बस बस खेचू नको. तिथे दगड ठेव. तिथे लाव दगड. ठेव दगड. हा पहिला बसू दे. पाईप काय होतं माहिती आहे. तू बोलतो बरोबर आहे. पाईप जेवढा इकडे राहील ना तेवढा ताटून राहील. चांगला राहील. हा दगड घे. सरकं मध्ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि कुणालचे बाबा आता गेलेत पाणी चालू करायला, म्हणजे मोटर चालू करावी लागते. तेच बघाशी बघत मला म्हणाल ना आज जरा गडबड आहे पाण्याची. पण काय होतं, सकाळच्या आंघोळ्या वगैरे आमच्या आज बघा लवकर करून झाल्यात. नाश्ता बाकी आहे करायचा. म्हटलं आधी हे पाण्याचं होऊ दे आणि मगच नाश्त्याचं वगैरे होईल. आणि वाजलेत बघा किती, मला वाटतं 9 वाजलेत. घड्याळ मला ना उलटं दिसतंय, तुम्हाला कदाचित सरळ दिसत असेल. कपडे वगैरे सगळं आणि कपड्याची मशीन बघा आतमध्ये घेतली मी. बाहेर बघा ठेवलेली ना, काय जरा त्याचं बोर्ड आहे ना जरा खराब झालं. त्याच्यामुळे म्हणजे 2 दिवस झाले या गोष्टीला. आता घरामध्येच ह्या बोर्डला लावून मग मी आता मशीन चालू करते. खरं म्हटलं तर मशीन आहे ना मागच्या पडवीमध्ये ठेवायची आहे. तिथे कनेक्शन पण केलेलं आहे बोर्डचं, पाण्याचं पण कनेक्शन केलेलं आहे. पण आपलं पडवीचं कसं काम बाकी आहे ना, अजून लाद्या वगैरे टाकून घ्यायच्यात. त्याच्यामुळे मग म्हटलं आधी एवढ्यात नको, नंतरच म्हटलं करूया. 10 वेळा परत उचल ठेव करायला लागतं. त्याच्यामुळे राहू दे आधी. आणि चूल पण बघा तिथेच मांडलेली आहे ना, त्याच्यामुळे सगळं काय अरेंजमेंट केलेलं नाही. पण नंतर बघू, आता थोडे दिवस चालू असंच. तर चला आता पटापट कपडे टाकते मशीनला, पाणी भरून घेते आणि नंतर मग मी थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. आणि हे बघा कपडे पण झाले, पाणी बिणी सगळं झालं. दोघांना नाश्ता पण मी बनवून दिला. पाणी भरता भरता सगळं काम करता झाडाला पण पाणी घालून झालं. आता फक्त जेवण करायचं आहे. आणि हा पुढचं खळा आहे ना, म्हणजेच आपलं अंगण आहे, ते पण मी आता छानपैकी झाडून काढलं. तर हे जेव्हा मी झाडते ना तेव्हा मला असं खूप बरं वाटतं, चांगलं वाटतं. मी इथे बसायला वगैरे संध्याकाळच्या वेळेस खूप छान. आता ह्या वेळेस इथे भरपूर ऊन असतं ह्या पुढच्या इथे. आता 12च्या दरम्यान हे इकडचं ऊन निघून जाईल आणि मग मागच्या दरम्यामध्ये ऊन येतं कडाक्याचं. आत्ता तिथे सावली आहे मागच्या आपल्या पडवीमध्ये. चला आता जरा घरात जाते. कुणाल जेवण काय करायचं रे? हा बघा कुणाल बसलाय. काय डाळ भात? फॅन चालू आहे, 1 मिनिट. असं समोर दिसलं काय होतं. कुणाला आमचं ठरलेलं उत्तर असतं जेवण काय बनवायचं तसं विचारलं का काय रे? आज तू क्लासला का नाही गेला? आज रविवार आहे. सुट्टी असते का रविवारची? तुला सोमवारची सुट्टी असते. 2 दिवस सुट्टी माझी. होय काय? म्हणजे तू स्वतःच ठरवलेली त्याने सुट्टी आहे. 2 दिवस स्वतः सुट्टी घेतो. 2 आठवडे झाले रविवार आणि सोमवार. का रविवारचं काही मुलं कमी असतात काय? अच्छा हां हां. तर तो मग आताच तिकडनं मोटर बंद केली आणि घरी निघून आला. कुणालचे बाबा गेलेत आमच्या जुन्या घरी गेलेत. ते आता येतील थोड्या वेळाने, जरा गप्पा गोष्टी करायला गेलेत. हे बघा, हे टावेल सुकले सकाळी, ते आता जरा आतमध्ये टाकते घडी करून. जेवण बाकी आहे अजून, म्हणजे जेवण काय करायचं विचार करते. जेवण आज म्हणजे काल बघा भाजी काढली ना, त्यातच म्हटलं सुकी मच्छी वगैरे टाकून बनवायचा विचार चालला आहे. आणि डाळ पण खाऊन रोज कंटाळा येतो की नाही. कुणालच्या बाबांना रोज डाळ हवी खायला, डाळ भात म्हणजे त्यांना आवडते डाळ भरपूर.
पण त्यांच्यासाठी आता बघूया काय ना तर मग रसा वगैरे बघा असं तिखट सुक्या मच्छीचा तसा बनवायचा माझा विचार आहे. आणि भाजी करते सुकट टाकून असं काळोख पण येतो. नाश्त्यामध्ये आता ब्रेड आणि अंडा केला त्याच्यामुळे म्हटलं अंड्याची भाजी वगैरे नको, आता काहीतरी भाजीच करूया आणि त्यात फक्त म्हणजे थोडं सुकट टाकलं का छान भाजी होईल. तर बरं वाटतं असं घरातलं सगळं काम आटोपलं की इतकं बरं वाटतं ना. आता फक्त माझी लादी पुसायचे आणि जेवण करायचं आहे, ते काय होऊन जाईल, त्यात काय एवढा वेळ झाला नाही. चला कोणतरी आलं ना, भावेचा आवाज येतोय. आले आले बघा, कुणालचे बाबा आले मशीन सरकायचे. कोण आली ही? ए काय रे आज उशीर का तुला? हां रात्रीची कबड्डी काय काय आरोही आज सुट्टी झाली, अंघोळ वगैरे आज लवकर झाली आरोहीची. मग मृण्मयी कुठे आहे? ती पण गेलेली कबड्डी बघायला. कबड्डी खेळायला नव्हती तू? मग हरली? अच्छा कोण? त्या मोठ्या पुरी होत्या, या छोट्या होत्या. अच्छा असं आहे काय? आमची पिल्ल होती, ती पाखरं होती ना. असं बोल ना. आम्ही पिल्लू छोट्या. बरोबर की नाही? मी आता बरोबर बोलाय ना, काका बरोबर बोलाय ना. उपमा बरोबर आला का चुकीच्या? काय नाही पिल्ल. ए तू हरलास का जिंकलास? नाही खेळलास का? काल तर रात्री एवढी तयारी बियारी करून गेलास. छा याला घेतलंच नाही, याला घेतलं मग पहिलं काय बोलते आम्हाला मुलगा खेळणं. अच्छा हा म्हणून कोणीच खेळलं सगळ्यांनी सोडून सगळे मुली नाही. अच्छा हा हा विराटला मुलींच्या टीम मध्ये घेतलेला, विराट खेळलाच नाही. मुलींच्या टीम मध्ये हा नाही कोच बनवला, कोच बनवलं नंतर. आणि आता 4:30 पावणे 5 वाजलेत. आम्ही चाललोय जरा फेरफटका मारायला, खाली धरणाजवळ जातोय. आणि विराट पण आहे जोडीला, कुणालचे बाबा आहेत. रविवार आहे ना आज, मजा करतोय रविवार. रॉनी दिसतो का बघ विराट? रॉनी भेटला तर की कुठं धरणाजवळ अजून आहे. पिशवी बघ भेटते का पडलेली? हा सुगंध आला मस्त शेणाचा. तर तू मेंढ्या काय दिसतोय? चुकलाय काय? हा रस्ता जरा ही फुलं कसली पडलेत पिवळ्या रंगाची? बघ ऐकलं का? ही पिवळ्या रंगाची फुलं कसली पडलेत? कुठलं कुठलं झाड? शेवंती. हा एवढं मोठं झाड आहे? मोठं आहे काय? वेगळंच आहे. हां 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 समीक्षानी मग हे बघा भरपूर फिरल्यानंतर ही चांगली अशी बोर भिजले पिकलेली काढा पटापट. मस्त सुकायला पण लागले. गोड आहे ना एकदम. ती मगाची मस्त होती. किती बापरे बोरं धरलेत. खाव तितके कमीच, भरपूर खाल्ली आता आम्ही. हे बाई ही तर कच्ची आहेत. सगळी वाटेनी बोरांची झाड आहेत. चला पुढं जाऊया. काटे कसले लागतात ना बाप रे.
हे बघा, हे किती मोठे आहे बघ साईज विराट. हे एवढी मोठी आहे बघ पिकलेली, एकदम गोड आहे. अजून म्हटलं लांब किती आहे ते विचारते. वर चढलो की चढलो. अरे देवा, मग बस झालं आता माझे पाय दुखले. मारूया आणि आपल्या घराकडे जाऊया. गाय बघ. हम्म? आपला बैल आहे. एवढा लांब काय हम्म. काय बोलतोस? बोरा खा मजा येईल. मी कसलो बसलो आटले इकडे तर बघ विराट आट. दमलो बाबा चालून चालून. काकी बघ कशी दमलेली आहे. किती चालवलं बापरे. जराशी काकी चालली ना बस. काकीचं वजन कमी कर, कसं होईल का चालणार नाही तर. अरे विराट, काय विराट वजन कमी होत काकीचा असा घरी बसून. विराट कसा बा आमचा माकडासारखा सडपातल बिंदास आहे, कसा पण कुठे पण. बोरवा किती खाल्ली माकडाने, आता तिथून येईपर्यंत हातात एवढी एवढी काढलेली सगळी खाल्ला. एवढी काढलेली भरपूर. हा खूप आली. मग खिशात आहेत. ती मस्त होती गोड एकदम. ती तिकडली गोड होती एकदम. तिकडेच खाली. 20-25 मिनिटाच्या 25 जास्त अर्ध्या तासाच्या पुढे चाललो आपण. 5:30 वाजले. आपण 4:45ला घरातून निघालो. आता किती 5:30 झाले, म्हणजे पाऊण तास झाला चालतोय. आणि तो बघा कुणाला सांगितलं होतं चल, पण त्याला सुट्टी आहे ना, तो तर मी आराम करतो. जाळी खोलला ना मारली. हां, तो बघा ती जाळी आहे ना, त्याला वाटलं बसून बसून बघ जमत असलं तर खोल. तर खोलून ठेवतोय वाटतं, करतोय. त्याचं असं चालणं फिरणं होतं ना रोजच्या रोज, ट्युशनला जातो तेव्हा. आणि आता रात्रीचे की नाही 8 वाजलेत. रात्रीच्या जेवणाची तयारी म्हणजे खूप असा विचार करून आता एक मेनू ठरला आहे. हे बघा तयारीतच आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल भोपळे बघा काढलेले. तर भोपळ्याचे वडे म्हणजेच घारगे बनवायचा म्हणजे फायनल झालेला आहे. आणि पडवळची भाजी त्याच्यासोबत चण्याची डाळ टाकून खूप वेळ झाला आमचं चाललं होतं विचार विमर्श. आणि भोपळा कापण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे कापतायत तर तुमच्याशी शेअर करते मी. एक्साइटमेंट आहे ना भोपळा कापायची, दाखवते तुम्हाला. आता रेसिपी कशी आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेलं आहे मागे. मागच्या वेळेस बघा आपला जेव्हा पहिला भोपळा धरला ना त्यावेळेस मला दाखवलं होतं. त्याच्यामुळे आता रेसिपी वगैरे काही शेअर करत नाही मी, पण तयार झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी आपण भोपळा कट करून घेऊया. त्या ह्या सगळ्या गोष्टीची आपण कापायचा हे कधी आहे आनंद. किती वेळ झाला बापरे त्यांचं चाललेलं आहे. भोपळा कापून देतो. भोपळा सकाळपासून माझ्या मागे लागले होता. मी म्हटलं आज रविवार आहे, आज नको म्हटलं. त्याच्यामुळे काढू की डायरेक्ट अर्धा काढू की आई 2 तुकडे कर ना पूर्ण. ते म्हणत की बघूया कसं आहे काय, मला बघायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला कापा, म्हटलं आज रविवार आहे. ते म्हटलं खावा मग गोड वडे बनवूया. अरे मस्त. हा बघा जवळ घे. छानपैकी भोपळा मला तयार झालेला आहे. झाला आनंद झाला. बरं कधीपासनं ते मागे लागलेले आहेत. चेहऱ्यावरती हसू बघा. आता माहिती हा राहू दे, तो घे तिकडचा. तो ना जरा ते हे काय बोलवतं कुठे ते माशी त्या भोपळ्याला चावली होती ना ती माहिती. हा मग तो भाग आधी काप. मग जे चावलेला भाग वाटतात तो. तर चला आता हे कटिंग करून घेते आणि वडे वगैरे बनवून घेते. आणि पूर्ण सगळं रेडी झालं ना का तुम्हाला मी दाखवते. किती आनंद पण तो चेहऱ्यावरती. म्हणजे काय 9:30 वाजले. 9:30 वाजलेले आहेत. जेवायला टाइम झालेला. चला वडे मस्त. बाबू खायला घे. आई गरम गरम वडे बनवते खायला. अरे एक नंबर लागते. हा मस्त झालंय. मटण वडे खाते काय
मटणाची आठवण झाली. खरोबर छान झाले बघ विचार पूर्ण. माझी पण दोन व्हेज ह्याच्यामध्ये पण ना. ना माझी पण खूप टेस्ट आहे. मस्त. जेवण वगैरे झालं बघा आणि आता किचन आवरायला घेतलंय. पडवळची भाजी आणि वडे ह्याचं जे कॉम्बिनेशन होतं ना खूप छान होतं. म्हणजे मला असं अगोदर वाटलं की ह्यांना आवडते की नाही, पण भरपूर आवडलं. कुणाच्या जेवायला खूप आवडलं, दोघांना पण आवडलं. भरपूर तारीफ करत होते भाजी. आणि वडे बनवलेले सर्व संपलेले आहेत, फक्त 2-3 वडे काहीतरी राहिलेत. हे बघा, चपाती आज कोणी खाल्ली नाही आमच्याकडे, सगळ्यात त्याच्यात पडून राहिल्या. पण भाजी मस्त लागवती वड्यांबरोबर. पडवळची भाजी खूप छान लागवती. चला आता काही किचन आवरायचं. अजून अर्धा तास जाईल मला किचनमध्ये. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटलं तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप